सातारा पद्धतीने झणझणीत आणि चमचमीत चुरलेल्या भाकरी बरोबर हे चिकन तुम्ही खाऊन बघा, तुम्हाला थोडंसं गावरान फील येईल, तर नक्की बनवून बघा। नमस्कार, मी सुनीता। अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। आज आपण सातारी पद्धतीने तर्रीवालं आणि झणझणीत चिकन कसं बनवायचं ते पाहणार आहे। या अगोदर आपण सातारी पद्धतीचा मटण रस्सा कसा बनवायचा तो पाहिलेला आहे आणि त्या मटण रस्स्याला तुम्ही सर्वांनी खूप छान प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं धन्यवाद। मग वेळ न घालवता आपण रेसिपी स्टार्ट करूया। झणझणीत तर्रीवाले चिकन बनवण्यासाठी मी ते 1.25 किलो चिकन घेतलेलं आहे आणि त्याचे असे छोटे छोटे पीस केलेले आहेत। तुम्हाला ज्या आकाराचे पीस हवेत तसे तुम्ही पीस करून घेऊ शकता। हे चिकन आपल्याला पहिला आता मॅरिनेट करून घ्यायचं आहे। मॅरिनेट करण्यासाठी मी ते 1.5 चमचा हळद घेतलेली आहे। हळद आणि मीठ ह्या चिकनला थोडं जास्त टाकायचं आणि 2 चमचे मीठ घेतलेलं आहे। आता मीठ आणि हळद टाकलेले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं। कधी कधी असं मिक्स करायला होत नाही, प्रमाण जास्त असलं की हाताने मिक्स करायला जमत नाही, पण असं बाउल उचलून असं व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्यायचं अशा प्रकारे, म्हणजे व्यवस्थित सगळीकडे लागलं जातं। आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे। आपल्याला हे चिकन आता टोपामध्ये शिजवून घ्यायचं आहे। गॅसवरती मी टोप ठेवलेला आहे। 1 पळी मी तेलाची घेतलेली आहे। तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आणि ह्या गरम तेलामध्ये आपल्याला मी ते मोठे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, एकदम असे बारीक चिरायचे आणि हा कांदा आपण तेलामध्ये टाकूया आणि गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हा कांदा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा। तेलामध्ये कांदा फुलतो सुद्धा छान। कांद्याचा कलर आता चेंज झालेला आहे। आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते आपण या कांद्यामध्ये टाकूया। हे चिकन टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं। डायरेक्टली अगोदर पाणी ओतायचं नाही, चिकनचं स्वतःच असं पाणी सुटू द्यायचं, म्हणजे चिकनला टेस्ट सुद्धा खूप वेगळी आणि छान लागते। चिकन ही सर्व आता मिक्स करून झालेलं आहे। आपण याच्यावरती एक झाकण ठेवू आणि स्वतःचं पाणी सुटेपर्यंत असं शिजू देऊया। 5 मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढून पाहूया। चिकनला थोडंसं पाणी सुटायला लागलेलं आहे, तरी परत एकदा आपण मिक्स करून घेऊया। खाली लागलं नाही पाहिजे याची दक्षता घ्यायची, म्हणून मध्ये मध्ये लक्ष द्यायचं। आणि आता याच्यावर झाकण ठेवून आपण या ताटामध्ये पाणी ओतूया। ह्या गरम पाण्याने चिकन लवकर शिजतं। टोपातल्या ताटावरचं पाणी सुद्धा गरम झालेलं आहे। आपण खाली उतरूया आणि चिकन पाहूया। बघा चिकनला कसं पाणी सुटलेलं आहे। आपण पाणी अजिबात ओतलेलं नाहीये। आपण एकदा मिक्स करून घेऊया। चिकन शिजायला फारसा वेळ लागत नाही, मटणाला थोडासा वेळ जास्त लागतो, पण अशा पद्धतीने गेलं बघा, अशा प्रकारचे सूप तयार होतं। गरम केलेलं पाणी आहे ताटातलं, ते आपण हे चिकन मध्ये टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। परत त्याच्यावरती ताट ठेवून अजून त्याच्यावर पाणी ठेवायचं, म्हणजे चिकन शिजेल इतपत पाणी आपल्याला ओतलं पाहिजे। टोपाचं झाकण काढूया। चिकन आपण शिजले का ते पाहायचं आहे आपल्याला। मी 2 ते 3 वेळा याच्यामध्ये गरम पाणी ओतलेलं आहे। तुम्हाला कितपत ह्याचं सूप हवं तेवढं तुम्ही बनवून घेऊ शकता, किंवा कितपत रस्सा हवा तुम्हाला तसं तुम्ही करू शकता। आपण शिजले का ते बघूया। चिकन सुद्धा शिजलेलं आहे, एकदम गिर शिजवायचं नाही चिकन। गरम आहे, शिजलेलं आहे। आपण आता गॅस बंद करूया। चिकनचं शिजलेले जे सूप आहे आमच्याकडे ते भाताबरोबर खातात, त्याला आळणी पाणी म्हणतात। आता आपण चिकनसाठी लागणारा मसाला बघूया। मी इथे मोठे 3 कांदे असे पातळ स्लाइस करून घेतलेले आहेत। अशा पद्धतीने कापून घ्यायचा कांदा आणि अर्धी वाटी मी सुक्या खोबऱ्याची किसून घेतलेले आहे। 30 ते 35 पाकळ्या लसणाच्या आहेत आणि 2 इंच आल्याचे तुकडे असे छोटे छोटे करून घेतलेले आहेत। आपल्याला कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे।
थोडं तेल टाकून पहिला आपण कांदा भाजून घेऊया। कांदाही आपल्याला एकदम गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत असं छान असं भाजून घ्यायचा आहे। आपण ह्याच्यामध्ये फारसे खडे मसाल्यांचा वापर केलेला नाही, जसं सातारा पद्धतीने जसं बनवतात तशाच पद्धतीने हे बनवलेलं आहे। कांद्याचा कलरही आता चेंज झालेला आहे। आपण आता हा कांदा भाजून घेतलेला तो काढून घेऊया आणि आता खोबरं भाजून घेऊया। याला तेल टाकायची गरज नाही, खोबरं असं सुकं भाजून घ्यायचं। खोबरं सुद्धा लालसर कलर येईपर्यंत भाजून झालेलं आहे। आपण आता एका ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड झाल्यावर आपण मिक्सरला वाटून घेऊया। रश्श्यासाठी मी ते कढई गरम झालेली आहे आणि 2 पळी तेल घेतलेले। 2 पळी म्हणजे मोठे 2 चमचे, जे भाजीचा चमचा आहे ते 2 चमचे घेतलेले आहे। हा रस्सा थोडा झणझणीत आणि तरीवाला बनवायचा आहे म्हणून थोडासा तेलाचा जास्त वापर केलेला आहे। आणि 2 तेजपत्ता घेतलेले आहेत। आणि जो मिक्सरला आपण वाटलेला मसाला आहे तो सुद्धा ह्या तेलामध्ये टाकून छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हा मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम थोडी लो करूया म्हणजे मसाला जास्त उडणार नाही आणि व्यवस्थित भाजला जाईल। मसालाही छान भाजून झालेला आहे, त्याला तेल सुद्धा सुटलेलं आहे। तर आपण जो कांदा लसूण मसाला आहे हा या चमच्याच्या मापाने मी 4 चमचे घेतलेले आहेत। तर हा मसाला सुद्धा ह्या तेलामध्ये छान असा भाजून घ्यायचा आणि त्याला सुद्धा तेल सुटेपर्यंत छान असा परतवून घ्यायचा। मसाला भाजून झालेला आहे, तेल सुद्धा सुटलेलं आहे। तर आपण जे चिकन शिजवून घेतलेलं होतं ते चिकन हे आपण फोडणीमध्ये टाकूया। आणि चिकन टाकून झालं की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हा मसाला व्यवस्थित सगळं चिकनला लागला गेला पाहिजे म्हणून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। आणि तुम्हाला कितपत रस्सा हवा तेवढं तुम्ही पाणी ऍड करा, पण पाणी गरम करून होता, थंड पाणी ओतू नका। या स्टेजला तुम्ही आता चवीनुसार मीठ टाका। ज्यावेळी चिकन आपण मॅरिनेट केलं स्टार्टिंगला तेव्हा आपण 2 चमचे मीठ टाकलेलं होतं, लागत असेल तरच मीठ टाका। चिकन शिजल्यानंतर मी थोडंसं असं काढून ठेवलं होतं साईडला, कारण आमच्याकडे हे भात आणि ह्याला आळणीपणी म्हणतात, आमच्याकडे लहान मुलं आळणीपणी भात असं आवडीने खातात। लहान मुलं काय मोठी माणसं सुद्धा आवडीने खातात आणि जर आजारी वगैरे असतील तर त्यांना अशा पद्धतीने सूप म्हणून प्यायला देतात, खूप पौष्टिक आहे। रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे। आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया म्हणजे चिकनचे फ्लेवर अजून वाढेल। बघा किती सुंदर दिसते। एक 5 मिनिटं याला उकळी येऊ देऊया। 5 मिनिटांनंतर आपण गॅस बंद करूया। आपली चिकन तरी आता तयार झालेली आहे, झणझणीत झालेली आहे, तरी सुद्धा खूप सुंदर आलेली आहे। एका ताटामध्ये डिशमध्ये हा चिकन रस्सा घ्या, एका साईडला कांदा, लिंबू, काकडी, टमाटा आणि मस्तपैकी ह्या चिकनवरती ताव मारा। आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद। आपले सातारे पद्धतीचे चिकन तरीवाला तर तयार झालेलं आहे। जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा आणि मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि छोटीशी कमेंट करायला विसरू नका। आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका। आपण असंच पुन्हा भेटू अशाच आगळ्या वेगळ्या रेसिपी घेऊन, तोपर्यंत गुड बाय।